वेलकम टू माय ब्लॉग। तर मी आले आहे शाळेतून घरी. तर फराळ वर्ष पैकीची हे असं दिसलं. मी हे चॉकलेट खाणार आहे आज. बघू कसं आहे, तुम्ही चॉकलेट वगैरे खाल तर तुम्ही नक्की खाऊ शकता. आता बघूया, ही अशी दिसते. तर गाइस चॉकलेट मस्त झक्कास आहे. तुम्ही चॉकलेट खाऊ शकता. तर तुम्ही कमेंट करता कोणची चॉकलेट आवडते ते. तर ओके आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि खूप क्रंची आहे. चॉकलेट आवडते क्रंची आहे. चॉकलेट आमचं खूप तो चॉकलेट वाईज सगळं खाऊ शकता. हे तुम्ही इथं ट्राय करू शकता. मला कमेंट करे कसं आहे ते. ओके गाइस, बाय. लाइक शेयर एंड सब्सक्राइब एंड कमेंट. यू प्लीज कमेंट माय ब्लॉग. लाइक शेअर कारण की तुम्ही लोक शेअर करत नाही, सबस्क्राईब कमेंट पण करत नाही. ओके गाइस, चलो तुम्हाला अजून कोणतं पाहिजे तो कमेंट करा. कोणतं अजून व्हिडिओ पाहिजे तर मी आणेन.